नमस्कार, मी संजना. आज तुम्हाला कच्च्या फणसाची भाजी कशी करायची ते दाखवणार आहे. त्यासाठी मी पहिली हा एक फणस घेतलेला आहे, मीडियम साईजचा घेतलेला आहे हा. आता हा फणस आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, ह्याची हे वरची सालं काढून तुकडे करून तो शिजवून घ्यायचा आहे. म्हणून मी आता हे करून तुम्हाला दाखवते. आता मी हे फणस असे मोठे मोठे तुकडे करून कापून घेतलेले आहे आणि मधली जी पाव असते म्हणजे तो डेट असतो तो पण कापून घ्यायचा आपल्याला आणि असे मोठे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि ते व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आणि हे कापत असताना आपण हाताला तेल लावून घ्यायचं आहे, नाहीतर त्याचा चीक जो असतो तो हाताला लागतो. म्हणून खोबरेल तेल किंवा साधं आपलं कुठलंही तेल जेवणात वापरणारं लावून घ्यायचं आहे वेळीला आणि हाताला आणि व्यवस्थित हे असं कापून घ्यायचं आहे. आणि आता हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी आणि हे आता शिजत ठेवायचे आहेत आपल्याला. आधी हे मी एका पातेल्यामध्ये घालते. तुम्हाला हवं तर कुकरमध्ये शिजवलं तरी चालेल, खरं आपल्याला हे खूप नाही शिजवायचे आहे. खूप शिजवलं तर भाजी मऊ होते, चिकट होते. त्याच्यात पाणी घालून ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे शिजताना आणि हे असं झाकण ठेवून आता आपण शिजू देऊया. गॅस मोठा करून शिजायला ठेवले, नंतर मीडियम केला तरी चालेल. आणि हे पूर्ण असं हाताने कुस्करतील एवढे मऊ होईपर्यंत शिजवायचे आहेत. खूप जास्त शिजवायचे नाही आहेत. मी हा फणस उकडून त्याच्यानंतर असं ते कुस्करून घेतलेला आहे व्यवस्थित. हा बघा, अशा प्रकारे हा कुस्करला गेला पाहिजे, जास्त मऊ नाही करायचं आहे. त्यानंतर हे 3 कांदे आहेत चिरून घेतलेले, तेल, ओलं खोबरं, ही लसूण आहे. 10-12 पाकळ्या घ्यायच्या आहेत मोठ्या असल्या तर. मी छोट्या आहेत म्हणून जास्त घेतलेल्या आहे आणि त्या सालीसकट ठेचून घ्यायच्या आहेत. नंतर 2-3 कोकम लागणार आहे, चवीपुरतं गूळ, नंतर साधा लाल तिखट, हळद, मीठ, हा गरम मसाला आहे घरगुती. नंतर हा गोडा मसाला थोडा घेतलेला आहे, हा पण मी घरगुती केलेला आहे. आता आपण हे करायला सुरुवात करूया. आता मी एक पातेलं तापत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये 3 टेबलस्पून तेल घालणार आहे. हे तेल जरा तापू देऊया आणि त्याच्यामध्ये ही ठेचलेली लसूण घालायची आहे, सालीसकट आहे ही. आता ही लसूण जरा परतूया. आता ही लसूण बघा लालसर झालेली आहे. आता हा मी कांदा घालणार आहे चिरलेला. हे 3 कांदे आहेत मीडियम साईजचे. आता हा कांदा व्यवस्थित शिजून घ्यायचा आहे आपल्याला. ह्याच्यावर मी झाकण ठेवून हा शिजवून घेते. आता आपण हे ओपन करून बघूया. कांदा आपला छान परतला गेलेला आहे. आता त्यात आपण 2 टीस्पून तिखट घालणार आहोत साधा. तुम्हाला हवं तर कमी जास्त ॲडजस्ट करू शकता. नंतर पाव टीस्पून हळद, आपण आधी थोडी शिजवायला घातली होती फणस शिजवताना. त्यानंतर थोडं चवीपुरतं मीठ आधी थोडं घालायचं आहे, थोडं नंतर घालायचं आहे. अर्धा टीस्पून गरम मसाला आणि थोडासा गोडा मसाला. हा तुम्हाला हवा तर घाला, ऑप्शनल आहे हा. मी दोन्ही मिक्स करून घालते म्हणजे छान आपला भाजीला एक मस्त चव येते.
नंतर 3 कोकम आहेत आणि थोडा गूळ चवीपुरता. हे पण थोडंसं परतूया. आता हे परतून घेतलंय थोडं. आता ह्याच्यात हा कुस्करलेला आपण फणस जो शिजवून घेतला होता कुस्करून तो घालायचा आहे पूर्ण. आणि छान परतून घ्यायचं आहे. आता हे मी व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे सगळं. आता त्याच्यात मी थोडं पाणी घालणार आहे आणि थोडंसं मीठ अजून घालणार आहे. मगाशी थोडं घातलं होतं आपण मसाल्यामध्ये. आणि हे व्यवस्थित मिक्स करून आता भाजी जरा 2-3 मिनिटं शिजवून घेऊया. आता आपली 2 ते 3 मिनिटं झालेली आहे आणि भाजी बघा मस्त होत आलेली आहे. आता शेवटी त्याच्यात आपण हे ओलं खोबरं घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला असं वाटत असेल मसाले कमी वगैरे पडले असतील तर तुम्ही तुमच्याप्रमाणे ॲडजस्ट करून घेऊ शकता. तिखट, मीठ, गरम मसाला वगैरे. आणि ही भाजी आपली आता रेडी झालेली आहे. थोडीशी 2 मिनिटं आणखीन खोबरं घातल्यामुळे थोडंसं ठेवूया. हे ओपन करून बघूया. बघा छान झालेली आहे. आणखीन 1 मिनिटं मी त्याला वाफ दिली होती खोबरं घातल्यानंतर. आता ही आपण काढून घेऊया. गॅस बंद केलेला आहे मी. छान अशी आपली ही भाजी रेडी झालेली आहे कच्च्या फणसाची. तर महाराष्ट्रीयन स्टाईलमध्ये मी ही केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि आवडली तर नक्की लाईक करा आणि नवीन पाहणारे जे आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका.